तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण पॅच लावून डिझाइन करणार आहोत। गळा गोलच ठेवणार आहे आणि त्याच्यावर या डिझाइन करणार आहे। डीप नेक आहे, गळा 5 घेतलाय, शोल्डर 5 घेतलाय, गळा रुंदी 2, गळा उंची 10.5, असं 2.5 घेतलाय। बॉक्स करून घ्यायचा पहिला। हे बघा डीप नेक आहे हा। आपण ह्याला कॅनव्हास लावूया। कॅनव्हासवर गळा करून घेते पहिला। मी आता हे प्रेस करून घेते। हे बघा आपण हे असं प्रेस करून घेतलंय। आधी गोल गळा करून घ्यायचा आता।
मी अशी लेस लावून घेतली आहे. आता आपण हे पॅच लावून घेऊया. इथे असे पूर्ण लावून घ्यायचे. पहिला मी हा मधला लावून घेते. आधी शिवून घ्यायचे ते. एक इंच सोडून लावायचं आहे. हे बघा, हे असे सगळे लावून घेते मी. हे बघा, आपली डिझाईन तयार झाली आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.